नमस्कार, आज आपण पोळ्याच्या करीनिमित्त मच्छी फ्राय बनवणार आहे. एकदम कमी वेळात आणि एकदम कमी साहित्यात. तर वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूया. मच्छी फ्राय बनवण्यासाठी घेतले आपण 4 भांगडा मासे. या मासेला 3-3, 4-4 कट मारून घेतला आहे, म्हणजे त्यात मसाला जम बसेल. तर वेळ न घालता आधी आपण मच्छीला मसाला लावून देऊ आणि त्यानंतर डायरेक्ट तव्यावर तळून घेऊ. तर मसाल्यामध्ये घेतले आपण लसूण अद्रक पेस्ट, जिरा मसाला, मिरची पावडर, हळद, मसाला, मीठ आणि अर्धी वाटी रवा. तर हे सगळ्या मसाल्यांना एकत्र करून घेऊ. हा मसाला आता आपण माशांना लावून घेऊ. मच्छीला साधारणतः 3 ते 4 मिनिटापर्यंत फ्राय करायचं आहे. मासे पहा किती छान प्रकारे फ्राय झाले आहे, एकदम कमीत कमी वेळात. फायनली आपली मच्छी फ्राय बनवून तयार झाली आहे, एकदम कमीत कमी वेळात आणि एकदम कमी साहित्यात. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.